बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी नगर परिषदेकडून पुण्यश्लोक श्रीमंत मेजर पंचम खेमराज तथा बापूसाहेब महाराज पुण्यतिथीनिमित्त जिल्हास्तरीय नगराध्यक्ष चषक स्पर्धा 2026 आयोजित करण्यात आली होती. राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांच्या हस्ते त्याचा शानदार शुभारंभ करण्यात आला. जवळपास 500हून अधिक स्पर्धकांनी यात सहभाग घेतला. आज संघाची झाल्यानंतर पहिल्यांदा आणि आज समोर नगरीसाठी आणि या संस्थांसाठी त्यांचं कार्य महान आहे. ते कार्य सतत पुढे नेण्यासाठी आम्ही ज्यावेळी या सभागृहात आज सत्तेत आलो त्यानंतर नगराध्यक्ष चषक ही स्पर्धा लहान मुलांच्या क्रीडा गुणांना वाव मिळावा यासाठी या ठिकाणी स्पर्धा घेतली जात आहे. सर्व खेळाडूंना या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो. सुधीरजी आडुळेकर क्रीडा सभापती त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. राजच्या पुण्यतिथीवर आपण सर्व इथे माझ्या पहिला नगराध्यक्ष चषकसाठी उपस्थित आहे, त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. आजचा दिवस माझ्यासाठी एक्स्ट्रा स्पेशल आहे कारण माझे प्रिय सासरे राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले आज इथे उपस्थित आहेत. कार्यक्रमामध्ये उपस्थित माझे सगळे नगरसेवक, नगरसेविका, सभापती, उपनगराध्यक्ष आणि आपण सर्व पालक, मुलं इथे उपस्थित आहे, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. बापूसाहेब महाराज आपल्याला माहिती असणार की ते हे राज्याचे लाडके राजा होते. बापूसाहेब महाराज एक असे महाराज होते जे नेहमीच सत्याचा विचार करूनच निर्णय घेत होते. त्यांनी आपला शिक्षक मुलांसाठी खूप चांगली सवय केली होती, त्यांना शिक्षण द्यायला. माझे हे नगराध्यक्षाच्या नात्यानं पूर्ण 4.5 वर्ष मी फक्त ते लक्ष देणार की मी त्यांच्यासोबत त्यांच्या प्रिन्सिपल्सच्या लक्ष देऊन काम करणार. मी सर्वप्रथम पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांना वंदन करते. बापूसाहेब महाराजांनी आपल्या कार्यकाळामध्ये सावंतवाडी संस्थानाच्या विकासासाठी खूप मोठे योगदान दिले होते. त्यांनी सावंतवाडी संस्थानातील प्रजेच्या हितासाठी आणि कल्याणासाठी अनेक योजना आणि उपक्रम राबविले आहेत. अनेक ठिकाणी शाळा उभी केली होती. तसेच सावंतवाडीमध्ये व्यावसायिक शिक्षण देण्याची सोय निर्माण केली होती. सावंतवाडी संस्थानातील लोकांचे आरोग्य त्यांनी विशेष काळजी घेऊन केलेली होती. म्हणून
त्यांनी त्या काळामध्ये सावंतवाडीमध्ये दवाखान्यांची उभारणी केली होती. सावंतवाडीतील लोकांना विविध खेळ खेळण्याची संधी मिळवली. म्हणूनच आज आपण हे सगळे खेळ राबवून घेतो हे आपण लक्षात ठेवावे. आजची काळकही स्वर्गीय बापूसाहेब महाराजांनी केलेले काम आपल्या सर्वांसाठी आदर्शवत आहे. सावंतवाडीच्या इतिहासामध्ये बापूसाहेब महाराजांना केलेली कामाची आम्हाला सर्वांना नेहमीच आठवण येते. त्यांच्या तत्वानुसार काम करण्याचा प्रथम आपण सर्वांना केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द पूर्ण करते. सावंतवाडी नगर पालिके मला या कार्यक्रमासाठी निमंत्रण दिले त्याबद्दल धन्यवाद करते. जे आज हे नगरपालिकेने बांधलेलं चित्रनामा त्यांच्या सोडवणीसाठी बांधकाम केलं होतं आणि त्याच्यामुळे आपले मुलं इथं खेळ शिकवून घेतात. वेगवेगळे खेळ बॅडमिंटन असू दे, स्विमिंग असू दे. जवळ 100 वर्ष असतात होत आलेले आहे. जेव्हा बापूसाहेब महाराजांनी हे शहराचं देखभाल त्याच्या नागरिकांचं देखभाल करण्यासाठी लोकांना सांगून की आपलं एक कमिटी बनवा आणि आपण आज बसून हे शहराचा विकास करावे. का म्हणजे शेवटी जो राहणार असतो त्या शहरात त्याला माहीत असतं की काय अडचणी असतात, त्या अडचणी कसं दूर कराव्या. जेव्हा प्रत्यक्ष एक माणूस राहतो त्या जागेवर त्याला परिसराचं माहीत असतं की काय करण्यात झालं. म्हणून ही जबाबदारी लोकांना त्यांनी प्रमाण केली आणि म्हणले की तुम्ही आता या संस्थांच्या खाली ही नगर बघा. ही सावंतवाडीची शहराचं काय त्याचं कमी वाटत आहे काय आपण त्याच्यामध्ये करू शकतो. त्याच्यामुळे आज असल्या संस्थांनी ज्येष्ठ एक माणसाचं आपण जो आदर्श काय पण शेवटी माणूस आहे आणि त्यांनी ही जबाबदारी तुझ्यावर टाकली होती. असं की नाही की फक्त जो कमिटीवर असेल परंतु सगळ्या नागरिकांची ही दृष्टी देखील असायला पाहिजे की आपलं जीवनासाठी आणि आपल्या भागासाठी आपलं शहर सुंदर ठेवायला. बापूसाहेब महाराजांचे अनेक कार्यक्रम आहेत. त्यांच्यावर चर्चित्र लिहिलेलं आहे की आपण असताना माहीत नाही पण वाचू शकतात. आपल्या श्रीराम भाषेमध्ये मिळतात. असे अनेक त्यांनी संबोधित केले होते. त्यामुळे या व्यक्तींचं आज आम्ही त्यांच्यासाठी आपण श्रद्धांजली करतोय आणि त्यांचं नाव आमच्या बरोबर पाठी राहून माझं हे 2 शब्द माझ्याकडून मांडून मी आपल्या पुढं मांडले. त्याबद्दल मला म्हणे द्यावी मी आज मी जे सूचना दिले आपण लक्षात ठेवा. सुधारणा आपणच करायला पाहिजे. नगरपालिका फक्त करायला नगरपालिका पाठिंबा लागतो, मेंबरला पाठिंबा लागतो. अडचणी असतील सगळ्यांना देतात परंतु कधी कधी आपल्याला थोडा वेळात आपल्याला तयारी करायला त्यामध्ये आपल्याला धन्यवाद आहे की आपण सर्व व्यवस्थित
धन्यवाद. नमस्कार. जय हिंद.